बघायला जितकं भारी दिसतंय खायला तेवढंच चविष्ट आहे। रेस्टॉरंटमध्ये ही रेसिपी खूप प्रसिद्ध आहे। तर ही रेसिपी घरच्या घरी एकदम चांगल्या पद्धतीत आणि कमी साहित्य वापरून तुम्ही कशी बनवणार ते आज आपण बघणार आहोत। तर कसे आहात मित्रमैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे चविष्ट पदार्थ। मी आहे सोनल आणि आज आपण बनवणार आहोत मुर्ग काली मिर्च चिकन। पण त्याआधी तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राइब आणि बेल आयकॉन बटनवरती क्लिक करा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत येतील। तर रेसिपी स्टार्ट करण्याआधी आपण साहित्य पाहून घेऊया। तर इथे मी पाव किलो चिकन घेतला आहे। बोनलेस चिकनचा वापर केला आहे। मी चिकन स्वच्छ धुवून घेतला आहे। त्यानंतर इथे मी 50 ग्रॅम मलाई घेतली आहे, जी क्रीम असते अमूलची, तुम्ही ती वापरू शकतात। त्यानंतर इथे मी दही घेतली आहे, 100 ग्रॅम इथे दही आहे। दही जास्त आंबट नसलं पाहिजे। लिंबू घेतला आहे छोटासा। त्यानंतर इथे मी अद्रक लसूणची पेस्ट तयार करून घेतली आहे, जास्त पेस्ट आपल्याला वापरायची आहे। कोथिंबीर आणि मिरची, काली मिर्च पावडर, रेड चिली फ्लेक्स आणि मीठ। जर तुमच्याकडे काली मिर्च पावडर नसेल तर तुम्ही काली मिरी गरम करून त्याला ठेचून घेऊ शकतात बारीक पावडरमध्ये। तर एका कढईमध्ये मी तेल ठेवलं होतं गरम करण्यासाठी। त्यानंतर इथे मी अद्रक लसूणची पेस्ट आहे ती परतवून घेत आहे। अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला जास्त वापरायची आहे, कारण की आपण यामध्ये कोणताच मसाला ॲड करणार नाही आहोत। अद्रक लसूणची पेस्ट जास्त घ्यायची। त्याचबरोबर इथे आपण मिरची घेतली आहे, मिरची देखील आपण परतवून घ्यायची आहे। यामध्ये आपण बोनलेस चिकन घालून ते परतवून घ्यायचं आहे। जसं की तुम्ही ते बघू शकतात, आपला चिकनचा रंग हा थोडासा बदलला आहे। आपलं मगाशी पिंक कलरचं चिकन होता, इथे थोडंसं पांढरं झालं आहे। आता आपण यामध्ये मीठ घालूया आणि ते देखील परतवून घेऊया। सध्या आपण हे चिकन फ्राय करून घ्यायचं, त्यासाठी आपल्याला तेल थोडं जास्त लागणार आहे, म्हणून मी तेलाचा वापर थोडा जास्त केला आहे, कारण चिकन आपलं चांगलं शिजलं पाहिजे त्यासाठी। तुम्हाला हे सतत परतावं लागेल, नाहीतर तुमचं चिकन खालती करपू शकतं किंवा जळू शकतं। शक्यतो नॉनस्टिक भांड्याचा वापर करा। मला हे चिकन साधारण गोल्डन रंगामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे। तुम्ही ते बघू शकतात की आपला चिकन हे साधारण गोल्डन कलरमध्ये येत आहे। जोपर्यंत संपूर्ण चिकन हे गोल्डन कलरमध्ये येत नाही तोपर्यंत आपण हे फ्राय करत राहायचं आहे। झटपट ही रेसिपी तयार होणारी आहे, त्यासाठी तुम्हाला थोडंसं लक्ष घ्यायचं आहे आणि जशा मी तुम्हाला स्टेप सांगितल्या आहे त्याच फॉलो करून ही रेसिपी तुम्ही पटकन तयार करू शकता। तर या वीकेंडमध्ये तुम्हाला काहीतरी नवीन आणि वेगळं काहीतरी ट्राय करायचं असेल तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करू शकतात। रोज रोज चिकन आणि चिकन मसाला खाऊन जर कंटाळा आलाय तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा, खूपच चांगली बनते। ऑलमोस्ट आपलं चिकन गोल्डन कलरमध्ये आलं आहे। आता यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत। थोडंसं पाणी यामध्ये आपण घालायचं आहे, अर्धा कप पाणी देखील चालू शकतं, आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून साधारण एक 10 मिनिटं आपण हे शिजवून घ्यायचं आहे। दहा मिनिटं आपली झाली आहे। आपण बघू शकतो चिकनने पूर्ण पाणी शोषून घेतलं आहे। पण जर का तुमचं चिकन शिजलं नसेल तर तुम्ही थोडंसं पाणी घालून ते पुन्हा एकदा शिजवू शकता। मेन मोटिव्ह हाच आहे की चिकन कच्चं नाही राहिलं पाहिजे, चांगलं शिजलं पाहिजे। त्यानंतर आपण यामध्ये 100 ग्रॅम दही ॲड करणार आहोत। इथे मी अमूल दही वापरलं आहे, तुम्ही घरातलं दही देखील वापरू शकतात, पण दही जास्त आंबट नसलं पाहिजे, नॉर्मल दही असलं पाहिजे, त्यासाठी इथे मी बाहेरचं दहीचा वापर केला आहे। 2 ते 3 मिनिटं आपण दही परतून घेणार आहोत। दहीला थोड्या वेळानंतर पाणी सुटतं, तर त्यानंतर तुम्ही झाकण ठेवून बारीक गॅसवरती हे पुन्हा 5 मिनिटं तुम्ही शिजवून घ्यायचं आहे, पूर्ण शिजवून घ्यायचं आहे। पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात चिकनने पूर्ण दहीतलं पाणी देखील शोषून घेतलं आहे। आता यामध्ये आपण काली मिरीची पावडर घ्यायची आहे आणि रेड चिली फ्लेक्स घ्यायचा आहे, ते एकत्र करून यामध्ये आपण परतवून घ्यायचं आहे। जर का तुमच्याकडे काली मिरीची पावडर नसेल तर तुम्ही अख्खी काली मिरी गरम करून ती कुटून यामध्ये टाकू शकतात, आणि जर रेड चिली फ्लेक्स नसेल तुमच्याकडे तर कोणतीही लाल सुकी मिरची छोटी छोटीशी कापून त्याचे छोटे छोटे पीस करून तुम्ही यामध्ये घेऊ शकतात। नाहीतर लाल रंगाचा मसाला तिखट तोही घातला तरी चालू शकतो।
हे सर्व मिश्रण आपण एकत्रित करून घ्यायचं आहे। चांगले मसाले यामध्ये लागले पाहिजे। वरती आपण कोणताही मसाल्याचा वापर करणार नाही आहोत। जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही काली मिर्च पावडर आणि लाल तिखट थोडं जास्त घेऊ शकता, तरी चालू शकतं। मसाले तुम्ही चांगले मिक्स करून घेतलात, त्यानंतर तुम्ही यामध्ये थोडीशी क्रीम किंवा मलाईचा वापर करायचा आहे। ही घरातली क्रीम आहे, मी दुधापासून तयार केली आहे। तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापर करा किंवा बाहेरची कोणती घेतली तरी सुद्धा चालू शकतं। चांगलं हे परतवून घ्यायचं आहे आणि साधारण 2 मिनिटं झाकण ठेवून तुम्ही हे शिजवून घ्यायचं आहे। 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात मिश्रण आपलं रेडी आहे। जर थोडंसं मीठ कमी असेल थोडा मिठाचा वापर करा, लेवलवरती घ्या। त्यानंतर थोडंसं आपण यामध्ये लिंबाचा रस ॲड करणार आहोत, कारण की आपलं दही जास्त आंबट नव्हतं। थोडासा आंबटपणा येण्यासाठी लिंबाचा आपण वापर केला आहे। जर का दही आंबट असेल तर लिंबू नाही वापरला तरीसुद्धा चालू शकतं। फायनली आपली डिश तयार झाली आहे, खाण्यासाठी रेडी आहे। तुम्ही बघू शकतात की किती मस्त आणि किती चविष्ट अशी दिसत आहे। ही रेसिपी तुम्ही ॲज अ स्टार्टर म्हणून देखील खाऊ शकतात, किंवा जर का तुम्हाला प्लेन भातासोबत खायचं असेल किंवा जिरा राईस असेल तरीसुद्धा तुम्ही त्यासोबत खाऊ शकता। नाहीतर नान असेल, भाकरी असेल, चपाती असेल त्यासोबत ही एकदम अप्रतिम अशी लागते। माझी ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन बटनवरती क्लिक करा। माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन येतील। अशाच नवीन नवीन रेसिपी मी घेऊन येत असते, त्यासाठी पाहायला विसरू नका चविष्ट पदार्थ। आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसह।